हॅलो फ्रेंड्स, चेंज द व्हॉइस पूर्ण शिकवल्यानंतर आज आपण आता त्याचे ऍप्लिकेशन्स घेतोय. एक्झाम मध्ये क्वेश्चन तुम्हाला कशा टाईप मध्ये विचारले जातात. तुम्हाला प्लेन सूचना येते चेंज द व्हॉइस किंवा बिगिन द सेंटेन्स विथ डॅश डॅश अशा प्रकारच्या सूचना येतात. या प्रकारचे वाक्य सोडवताना सर्वप्रथम आलेलं वाक्य कोणत्या व्हॉइस मध्ये हे तुम्हाला कळायला हवं. पहिलं सेंटेन्स पहा, अनिल हॅड गिवन मी अ की टू द डोअर. इथं तुम्ही पाहताय हॅड आणि पीपी वापरले म्हणजे प्रेझेंट पास्ट परफेक्ट मधले सेंटेन्स आहे. याचा अर्थ हे ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये आपल्याला पॅसिव्ह करायचं आहे. ऍक्टिव्ह का पॅसिव्ह ओळखता आलं पाहिजे. ते ओळखलं की काम सोपं होतं. आता हे ऍक्टिव्ह आहे. पॅसिव्ह करताना तुम्हाला माहिती आहे हॅड आलं की त्याच्या पुढे बीन वापरतो आपण. अनिल हॅड गिवन मी डबल ऑब्जेक्ट आहे पाहिजे मी आणि अ की टू द डोअर. ह्याच्यातला आपण हा इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे मी, तो सुरुवातीला घेतला. आय हॅड बीन गिवन, नंतर हे डायरेक्ट ऑब्जेक्ट लिहिलं अ की टू द डोअर बाय अनिल. I had been given a key to the door by Anil. He was kidnapped by an extremist militia. इथं पाहता टू बीचं रूप आलेलं आहे. जेव्हा टू बीचं रूप आणि त्याच्या पाठोपाठ फॉलोड बाय हे जर पीपी असेल, टू बीचं रूप आणि तिसरं रूप आलं की 101% तो पॅसिव्ह व्हॉइस आहे. इथं बाय हे सुद्धा पॅसिव्ह व्हॉइस दर्शवतं, पण बऱ्याचदा हे प्रेपोजिशन नसतं किंवा बायचा पुढचा पार्ट नसतो. म्हणून नेहमी ओळखण्याची खूण आहे हे टू बीचं रूप आणि क्रियापदाचं तिसरं रूप पास्ट पार्टिसिपल हे लक्षात ठेवायचं. ही वॉज किडनॅप बाय अँड एक्स्ट्रीमिस्ट मिलिटिया. पॅसिव्ह आहे, आपल्याला ऍक्टिव्ह करायचंय. ऍक्टिव्ह करताना आपण हा बाय काढणार आहोत आणि टू बीचं रूप आहे ते रिमूव्ह करणार आहोत. हे पास्ट टेन्स मध्ये वॉज आहे, याचा अर्थ आपल्याला सिंपल पास्ट वापरायचा आहे. मग अँड एक्स्ट्रीमिस्ट मिलिटिया हा सब्जेक्ट येईल. किडनॅप पास्ट टेन्स वापरला, हिचं काय झालं हिम. ह्याचं पॅसिव्ह केलं तर परत वरचं सेंटेन्स मिळणार आहे आपल्याला. आय शॅल सेंड यू बॅक टू युअर फादर. इथं पाहता येतात शाल आणि सेंड असं आलेलं आहे म्हणजे सिंपल फ्युचर आहे. ऍक्टिव्ह व्हॉइस आहे. पॅसिव्ह करताना यू सुरुवातीला घेतला, पण यू विल बी यू आल्यानंतर पुढे विल येतं. तुम्हाला माहिती आहे शाल विल किंवा कुठलंही मॉडेल असेल तर त्याच्या पुढे बी वापरतो आपण आणि पीपी वापरतो. सेंडचं पीपी सेंट. बॅक टू युअर फादर बाय मी. चेअर्स वेअर बीइंग अरेंज. इथं पाहता टू बीचं रूप बीइंग आलेलं आहे आणि पास्ट पार्टिसिपल अरेंज आलंय. याचा अर्थ हा पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन आहे. इथं बाय आहे का नाहीये, पण तरी सुद्धा हे पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन आहे. चेअर्स वेअर बीइंग अरेंज. खुर्च्या मांडल्या जात होत्या. कुणाकडून? बाय देम, त्यांच्याकडून. मग इथं करता बाय देम असं पुढे असणार आहे, म्हणून आपण सब्जेक्ट आहे तो दे घेतला. दे वेअर बीइंग कधी येतं? जेव्हा कंटिन्युअस टेन्स असतो. दे वेअर बीइंग अरेंजिंग द चेअर्स, हे असं वाक्य होईल. दे वेअर अरेंजिंग द चेअर्स. तुम्हाला माहिती आहे कंटिन्युअस टेन्स मध्ये टू बीचं रूप आणि आयएनजी येतं. हर अँग्री क्वेश्चन स्टील शेक्स मी. इथं हा सब्जेक्ट आहे. हर अँग्री क्वेश्चन शेक्स सिंपल प्रेझेंट टेन्स वापरलेला आहे. पॅसिव्ह करताना मीच आय एम स्टील शेकन. जेव्हा क्रियापदाच्या आधी स्टील एट असले काही शब्द येतात ते आहे त्याच ठिकाणी ठेवायचे आणि तसेच ठेवायचे. शेकचं पास्ट पार्टिसिपल आलं शेकन बाय हर अँग्री क्वेश्चन. द ह्युमन बॉडी इज अफेक्टेड बाय द टेम्परेचर. इथं पा टू बीचं रूप आलेलं आहे इज आणि त्याच्या पुढे पीपी आलेलं आहे म्हणजे हा 101% पॅसिव्ह व्हॉइस आहे. पॅसिव्ह ऍक्टिव्ह करताना आपण बाय काढतो आणि टू बीचं रूप आहे ते रिमूव्ह करतो. हे प्रेझेंट टेन्स आहे त्यामुळे आपण प्रेझेंट टेन्स वापरणार आहे. अफेक्टचं प्रेझेंट टेन्स अफेक्ट्स होतं. द टेम्परेचर हा तृतीय पुरुषी करताय म्हणून इथं यस लागलाय. पहा हा जर नाही लावला तर चूक होईल मोठी. द टेम्परेचर अफेक्ट द ह्युमन बॉडी. आय हॅव बीन वर्शिप्ड बाय द विलेज पीपल. इथं पा बीन आलेले आहे आणि पीपी आलेले आहे. याचा अर्थ हा पॅसिव्ह व्हॉइस आहे. पॅसिव्हचं ऍक्टिव्ह करताना आपल्याला बाय आणि हे बीन काढावं लागेल आणि उरलेलं जे ते प्रेझेंट परफेक्ट मध्ये लिहावं लागेल. द विलेज पीपल हॅव वर्शिप मी. अशा पद्धतीने पहिल्यांदा वाक्य आलं की ते ऍक्टिव्ह का पॅसिव्ह आहे पाहायचं आणि मग त्याचा व्हॉइस आहे तो चेंज करायचा. आता ही झाली काही एक्झाम्पल्स. तुम्हाला प्रॅक्टिससाठी मी काही एक्झाम्पल दिलेली आहेत.
आधीच्या सगळ्या पार्ट 1 पार्ट 2 चा नीट अभ्यास करा आणि त्यानंतर हा पार्ट सोडवल्यानंतर तुम्हाला हे सगळं सेंड करायचं आहे. पहा इथं प्रॅक्टिससाठी मी 1 to 20 अशी सेंटेन्सेस दिलेली आहेत. ती सगळी वाचा आणि त्यांचे आन्सर्स लिहून मला पाठवा. मी परत आता मॅथमॅटिक्सकडे वळणार आहे. आपलं झूमवर सायन्सचं किंवा इंग्लिशचं लेक्चर आहे ते नंतर सुरू होईल. मी जरा वाट पाहतोय अजून. बऱ्याचशा गोष्टी आता क्लिअर होत चाललेल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये आता काही शाळा सुरू करायचा विचार होता त्यांचा. मे बी 15 ऑगस्ट नंतर काही चांगले डिसिजन येतील. टिल देन, बी सेफ, स्टे होम, टेक केअर अँड हॅव अ नाईस डे.